नमस्कार, सिद्धीज किचन मध्ये आज आपण अगदी बाहेर स्टॉलवर मिळते तशी गोल कांदा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर कांदा भाजी करण्यासाठी इथे आपण 1 वाटी बेसन घेतलाय। वजनी प्रमाणात हे साधारण 200 ग्रॅम आहे। तर हे नेहमीचं आपलं घरचं दळलेलं बेसन आहे किंवा तुम्ही रेडीमेड पण वापरू शकता। आता यामध्ये थोडं पाणी घालून मिक्स करूया। यामध्ये पिठाच्या गोठळ्या न होऊ देता असं हाताने फेटून घ्यायचं। बेसन पीठ असं हाताने चांगलं फेटल्यामुळे फुलतं। बेसन पीठ फेटून झाल्यानंतर ह्यात 1 वाटी मध्यम साईज मध्ये बारीक कापलेला कांदा, क्रश केलेले धने, हातावर चोळून घेतलेला ओवा, हळद, चवीनुसार मीठ, क्रश केलेली हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा मिरची पावडर घालून हे सर्व एकजीव करून घ्यायचं। हे सर्व छान मिक्स झालेले आहे। आता आपण तेल गरम करायला ठेवू। तर त्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे। सोडा खूप जास्त पण घालू नका, नाहीतर भजी खूप जास्त तेल पितील। आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं। यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन 1 चमचा घालून हे चांगलं मिक्स करून घेते आणि लगेच आपण ह्याची भजी तळायला घेऊ। तर आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे। तर आता आपण गॅस कमी करून भजी सोडायला घेऊ। अशी गोल भजी सोडायची। आता एकदम मंद आचेवर ही भजी तळून घ्यायची। गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर भजी आतून कच्ची राहते। तर हे बघा, साधारण 3 ते 4 मिनिटातच भजी मस्त तळून झालेली आहे। हलका सोनेरी रंग आलाय। भजी काढून घेऊ। ही भाजी तळलेली मिरची असेल किंवा पावासोबत सुद्धा अगदी मस्त लागतात। तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्कीच कळवा। तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर सिद्धीज किचनला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा। परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत धन्यवाद।